फक्त 45 विद्यार्थी आहेत, बरेच जण लेफ्ट झालेले आहेत. हा, प्रेझेंटेशन दिसत नसेल तर मला सांगायचं. During last lecture we have seen about the photochemistry, that is the what is photochemistry, what are the photochemical reaction and what are thermal reaction. म्हणजे ordinary reactions are the thermal reaction, while the reactions which takes place in presence of light radiation by absorbing the light radiation are known as the photochemical reaction. In the branch of chemistry, these photochemical reactions are studied in the branch and it is known as the photochemistry. We have also seen about the difference between photochemical reaction and thermal reaction. And the study of photochemistry based on the 4 laws of photochemistry. यापैकी 3 laws आपण पाहिलेले, that is the Grothus-Draper law, then second Lambert's law आणि Beer's law. हे 3 laws आपण पाहिलेले आहेत. अरे वेळेत ऍडमिट होत चला, काही लोक उशीर ऍडमिट होतात आणि मध्येच मग मला स्टॉप करावं लागतंय. ग्रोथस रॅपर लॉ, लॅम्बर्ट्स लॉ आणि बियर्स लॉ हे आपण पाहिलेलं आहे. ट्रान्समिटर्स म्हणजे काय, ऍब्झॉर्बन्स म्हणजे काय हेही पाहिलेलं आहे. देन लेट अस कन्सिडर अबाउट द आइन्स्टाईन्स लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स. तर सुरुवातीचा हा जो पार्ट आहे तो आपण पाहिलेला आहे. दॅट इज द लॅम्बर्ट्स बियर्स लॉ, म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ द लॅम्बर्ट अँड बियर्स लॉ. लॅम्बर्ट लॉ मध्ये फक्त सांगितलेलं आहे की रेट ऑफ डिक्रीज इन इंटेन्सिटी ऑफ लाईट विथ थिकनेस ऑफ द मीडियम is directly proportional to the intensity of the light. And they are also considered that is the if there are the solutions of the different concentration, then the rate of decrease in intensity of light with thickness of medium is directly proportional to the intensity of light as well as concentration of the solution. हे इक्वेशन आपण पाहिलेलं आहे. मायनस डी आय बाय डी एक्स, निगेटिव्ह साईन का आहे तर हा रेट डिक्रीज होतोय, इज इक्वल टू प्रोपोर्शनॅलिटी साईन आपण रिमूव्ह केलं, के डॅश इंटू आय इंटू सी. के डॅश हा प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे अँड इट इज नोन ॲज द मोलर ऍब्सॉर्प्शन कोइफिशियंट. म्हणजे के ला आपण लॅम्बर्ट लॉ मध्ये ऍब्सॉर्प्शन कोइफिशियंट म्हटलं होतं. के डॅश इज द मोलर ऍब्सॉर्प्शन कोइफिशियंट. सी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन इन मोल पर डीएम क्यूब. अँड टू गॉट द फायनाईट चेंज, म्हणजे ज्यावेळी लाईट तुमचा एंटर होतो त्या मीडियम मध्ये जे सोल्युशन तुम्ही प्लेस केलेलं आहे विथ थिकनेस एक्स, त्या क्युव्हेटची थिकनेस आहे, आणि त्याच्यामधून लाईट पास होत असताना बिफोर एंटरिंग द मीडियम अँड आफ्टर लिव्हिंग द मीडियम, व्हॉट विल बी द चेंजेस इन द इंटेन्सिटी ऑफ द लाईट. दिस कॅन बी ऑब्टेन by integrating this equation. Rearrange that, it take the intensity term on same side, that is di by I is equal to minus k dash I into dx. आणि मग याची लिमिट्स तुम्हाला माहित आहेत इंटेन्सिटीचं. बिफोर एंटरिंग द मीडियम I0, आफ्टर लिव्हिंग द मीडियम I, अँड सुरुवातीला थिकनेस हा 0 आहे, तुमच्या मीडियमचा थिकनेस x आहे. ही लिमिट ऑफ इंटिग्रेशन आहे. On integration we got ln I upon I0 is equal to minus k dash into x into c. आणि हा नॅचरल लॉगॅरिथम आपल्याला टू द बेस 10 करायचा आहे. यासाठी आपण या इक्वेशनला 2.303 ने मल्टिप्लाय केलं. दॅट इज 2.303 log ऑफ I upon I0 is equal to minus k dash x into c. Therefore log I upon I0 is equal to minus k dash divided by 2.303. हा फॅक्टर इथे घेतला, डिनॉमिनेटरला गेला, राईट हँड साइडला घेतल्यानंतर इंटू एक्स इंटू सी. आता के डॅश अपॉन 2.303 हा सुद्धा फॅक्टर काय आहे, कॉन्स्टंट आहे. याच्यासाठी आपण ऍप्सिलॉन ह्या कॉन्स्टंट टर्म वापरली. दॅट इज लॉग आय अपॉन I0 इज इक्वल टू मायनस ऍप्सिलॉन एक्स इंटू सी, where epsilon is the molar absorptivity or molar absorbency index or molar extinction coefficient, and it is related to the molar absorption coefficient. Alpha ला आपण molar absorption coefficient म्हटलेलं आहे इथं, सॉरी के डॅश ला मोलर ऍब्सॉर्प्शन कोएफिशियंट म्हटलेलं आहे आणि ऍप्सिलॉन ला मोलर एक्सटेन्शन कोएफिशियंट म्हटलेलं आहे. दॅट इज ऍप्सिलॉन इज इक्वल टू मायनस के डॅश डिवायडेड बाय 2.303. इथपर्यंत समजलं सर्वांना. बियर्स लॉ तुम्ही बऱ्याच वेळा स्टडी केलेला आहे, लॅम्बर्ट्स बियर्स लॉ. देन ऑप्टिकल डेन्सिटीसाठी आपण इक्वेशन पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे. डी इज इक्वल टू काय इक्वेशन आहे, ऑप्टिकल डेन्सिटी किंवा ऍब्झॉर्बन्स ए इज इक्वल टू or D is equal to
log I0 upon I. Therefore, we can write this exponential form of this equation, that is I0 upon I is equal to 10 raised to D. Therefore, reverse केला आपण डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर I अपॉन I0 इज इक्वल टू 10 रेस टू मायनस डी. मग ही दोन्ही इक्वेशन, पाठीमागचे इक्वेशन I अपॉन I0 इज इक्वल टू 10 रेस टू मायनस एप्सिलॉन एक्स सी आणि हे इक्वेशन कम्पेअर केलं तर आपल्याला डी इज इक्वल टू एप्सिलॉन एक्स इंटू सी हे इक्वेशन मिळेल. दॅट इज 10 चे दोन्ही मायनस डी आहे आणि त्या इक्वेशन मध्ये मायनस एप्सिलॉन एक्स सी आहे, म्हणजे डी इज इक्वल टू एप्सिलॉन एक्स इंटू सी. मग ज्यावेळी सी हे कॉन्सन्ट्रेशनची व्हॅल्यू 1 मोलर असेल आणि थिकनेस पण तुमचा मीडियमचा 1 असेल, त्यावेळी ऑप्टिकल डेन्सिटी इज इक्वल टू एप्सिलॉन हे इक्वेशन मिळेल तुम्हाला. दस द मोलर एक्सटेंशन कोएफिशियंट इज द ऑप्टिकल डेन्सिटी. म्हणजे एप्सिलॉन हा ऑप्टिकल डेन्सिटी एवढा आहे कधी, ज्यावेळी when layer of solution has unit thickness and absorbing substance has unit concentration. म्हणजे सोल्युशनचा लेअरची थिकनेस जी आहे, क्युवेट मध्ये तुम्ही सोल्युशन घेतलेलं आहे त्याची थिकनेस ही युनिटी आहे आणि सबस्टन्स जो प्लेस केलेला आहे त्याच्यामध्ये जे सोल्युशन प्लेस केलेलं आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा 1 मोलर आहे. त्यावेळी optical density D is equal to epsilon and epsilon is the molar extension coefficient. On the basis of this equation, law can also be stated as, या इक्वेशन वरून आपण बियर-लॅम्बर्ट्स लॉ आणखी वेगळ्या प्रकारे स्टेट करू शकतो. when a monochromatic radiation passes through a solution of an absorbing substance, when the concentration and thickness of the absorbing layer are changed an inverse रेशो. म्हणजे एप्सिलॉन साठी आपण रिअरेंज केलं, when these x and c changes in an inverse ratio, this law forms the basis of spectrophotometric methods of chemical analysis. This is about the Beer-Lambert's law. Then next law, Stark-Einstein law of photochemical equivalence. Stark and Einstein in 1905 studied the quantitative aspect of photochemical reaction by application of quantum theory of light. They noted that each molecule, म्हणजे एखादी रिएक्शन आपण कॅरी आउट केली by exposing that reactants to the light radiation. Light radiation ला reactants आपण एक्सपोज केले आणि मग how many reactant undergoes the conversion into the product by absorbing the how many quantum of the radiation. The quantitative relationship between that number of molecules reacting per unit time किंवा जेवढ्या कालावधीसाठी आपण त्या रेडिएशनला रिएक्टंट्स एक्सपोज केलेले आहेत आणि त्यांनी किती क्वांटम ऍब्सॉर्ब केलेले आहेत, याच्यामधलं क्वांटिटेटिव्ह रिलेशन हे स्टार्क आइन्स्टाईन लॉ मध्ये दिलेलं आहे. They noted that each molecule taking part in the reaction absorbs only a single quantum or photon of light. आइन्स्टाईन्स लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स नुसार प्रत्येक मोलिक्यूल रिएक्शन मध्ये भाग घेणारा हा फक्त एकच क्वांटम किंवा एकच फोटॉन ऑफ लाईट ऍब्सॉर्ब करतो. म्हणजे जर ए हा मोलिक्यूल तुम्ही रिएक्टंटचा घेतला, when we expose these molecule A टू द लाईट रेडिएशन, UV किंवा विजिबल रेडिएशनला आपण हे मोलिक्यूल एक्सपोज केले तर कितीतरी क्वांटम रेडिएशनचे अवेलेबल आहेत. नंबर ऑफ मोलिक्युल्स तुमच्या सॅम्पल मध्ये आहेत, परंतु प्रत्येक मोलिक्यूल हा एकापेक्षा जास्त फोटॉन ऍब्सॉर्ब करत नाही. इट ऍब्सॉर्ब्स ओनली ए सिंगल क्वांटम or photon of light. The molecule that gains one photon equivalent energy is activated and enters into the reaction. म्हणजे ए हा मोलिक्यूल तुमचा असेल तर when we expose this molecule to the light radiation, UV visible, it gains photon. It absorbs the one photon, only one photon, आणि energy of each photon is given by the equation E is equal to h nu. म्हणजे ए एक्सपोज केला तुम्ही, ए प्लस एच न्यू, एक फोटॉनची एनर्जी त्याने ऍब्सॉर्ब केली, म्हणजे तो मोलिक्यूलची एनर्जी काय झाली, वाढली. इट गेट्स एक्साइटेड आणि मग तो रिएक्शन मध्ये एंटर होतो.
Stark and Einstein thus proposed a basic law of photochemistry, which is named after them. The Stark-Einstein law of photochemical equivalence may be stated as: in a photochemical reaction, each molecule of the reacting substance absorbs a single photon of radiation, causing the reaction and is activated to form the products. म्हणजे आता प्रत्येक रिॲक्शन घडून येण्यासाठी त्या रिॲक्टिंग मॉलिक्यूलकडे मिनिमम थ्रेशोल्ड एनर्जी पाहिजे. हे तुम्ही स्टडी केलेलं आहे कायनेटिक्स मध्ये. म्हणजे आपल्या सॅम्पलमध्ये कितीतरी मॉलिक्युल्स असतात, पण सर्वच्या सर्व मॉलिक्यूल हे प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होत नाही. आपण रेट ऑफ रिॲक्शन मोजतो, त्याच्यामध्ये असं दिसून येते की नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन द सॅम्पल आर मोर, बट नॉट इच अँड एव्हरी मॉलिक्यूल गेट्स कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट. म्हणजे ज्या मॉलिक्यूलकडे तेवढी एनर्जी आहे असेच मॉलिक्यूल ऍक्टिव्हली इफेक्टिव्हली कोलाइड्स होतात अँड दे आर कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट. आता फोटोकेमिकल रिॲक्शन मध्ये काय होत आहे तर प्रत्येक मॉलिक्यूल हा एकच फोटोन ऍब्सॉर्ब करतो आणि गेट ऍक्टिवेटेड टू फॉर्म द प्रॉडक्ट. दिस इज द स्टार्क-आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स. लेक्चर चालू आहे. स्टार्क-आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स समजला. हा स्टार्क-आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स. अशा प्रकारे आपण इथं चारही लॉज पाहिलेले आहेत. याच्यामध्ये काय डिफिकल्टी आहे का कोणाला? बोला. स्टार्क-आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स नुसार काय लॉचं स्टेटमेंट? ऋतुजा गायकवाड. ऋतुजा, स्टेटमेंट काय स्टार्क-आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स? ऐकायला येते ना तुम्हाला का नाही येत? योजना कदम मॅम येते ऐकायला. हा, मग लॉ सांगा मला काय आहे तो. एक एक लॉ प्रत्येकाने सांगा. स्टार्क-आइन्स्टाईन लॉ. हा. In photochemical reaction, each molecule of reacting substance absorbs a single photon of radiation, causing a reaction and is activated to form a product. छान छान, गुड. चैत्राली अगदी बरोबर Thank you, आहे. Then let us consider that is when it absorbs the one quantum of radiation, then what is the energy change? एनर्जी चेंज काय होतोय तर हे एक्सप्लेनेशन आपण या स्लाइड मध्ये दिलेलं आहे. दॅट इज वन फोटॉन. फोटॉन कोणते आहेत? अल्ट्राव्हायलेट किंवा व्हिजिबल रेडिएशनचे फोटॉन आहेत. ते बंबार्ड ऑन द रिॲक्टिंग मॉलिक्यूल. हा रिॲक्टिंग मॉलिक्यूल ए आहे आपला. फोटॉन याच्यावरती आपण बंबार्ड केलेला आहे. लाईट रेडिएशनला हा मॉलिक्यूल एक्सपोज केलेला आहे आणि मग त्या एक मॉलिक्यूल हा एकच फोटॉन ऍब्सॉर्ब करतो आणि इट गेट्स एक्साइटेड. दिस इज द एक्साइटेड मॉलिक्यूल. एक्साइटेड मॉलिक्यूल आपण अशा प्रकारे दाखवलाय. तो स्टारने पण आपण दाखवतो कारण याची एनर्जी काय झाली? वाढली. एनर्जी वाढली. दिस एक्साइटेड मॉलिक्यूल गेट्स ऍक्टिवेटेड अँड फायनली इट गेट कन्व्हर्टेड इनटू द प्रॉडक्ट. बी, द लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स इज इलुस्ट्रेटेड इन द फिगर. या फिगर मध्ये आपण हा लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स इलुस्ट्रेट केलेला आहे, दाखवलेला आहे. वेअर ए मॉलिक्यूल ए ऍब्सॉर्ब्स ए फोटॉन ऑफ रेडिएशन. ए या मॉलिक्यूलने रेडिएशनचा फोटॉन ऍब्सॉर्ब केला अँड गेट्स ऍक्टिवेटेड आणि तो ऍक्टिवेट झाला. द ऍक्टिवेटेड मॉलिक्यूल ए स्टार देन डिकम्पोजेस टू यील्ड बी. ऍक्टिवेटेड मॉलिक्यूल हा त्याची एनर्जी हायर आहे, आपण तो स्टारने दाखवलेला आहे. हा ए स्टार म्हणजे काय? ऍक्टिवेटेड मॉलिक्यूल ऑफ ए. इट डिकम्पोजेस टू यील्ड बी. हा परत डिकम्पोज होतो आणि बी हा प्रॉडक्ट आपल्याला मिळतो. वी कुड से द सेम थिंग इन इक्वेशनल फॉर्म ॲज. हीच गोष्ट आपण इक्वेशन मध्ये पण लिहू शकतो. दॅट इज ए हा मॉलिक्यूल आहे आपल्या रिॲक्टंटचा. रेडिएशन त्याच्यावरती फॉल झाली. रेडिएशनच्या एका फोटॉनची एनर्जी आहे एच न्यू. एच हा प्लँक्स कॉन्स्टंट आहे. न्यू इज द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन.
इट गिव्स ए स्टार. ए स्टार हा काय ऍक्टिव्हेटेड मॉलिक्युल ऑफ द रिॲक्टंट की ज्याची एनर्जी काय जास्त आहे. ए स्टार इज देन कन्व्हर्टेड इन टू द फायनल प्रॉडक्ट. तो ऍक्टिव्हेटेड झाला, त्याच्याकडे भरपूर एनर्जी आली रेडिएशन ऍब्सॉर्ब केल्यामुळं आणि इट गेट कन्व्हर्टेड. म्हणजे जे इंटरनल रिअरेंजमेंट करायसाठी लागते एनर्जी, म्हणजे सम मेकिंग ऑफ द बॉन्ड, न्यू बॉन्ड अँड ब्रेकिंग ऑफ द ओल्ड बॉन्ड अँड फायनली गेट कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट बी. ओव्हरऑल रिॲक्शन आपण अशी लिहू शकतो, ए प्लस एच न्यू गिव्स बी, दॅट इज द फोटोकेमिकल रिॲक्शन. रिॲक्टंट आपला ए आहे, प्रॉडक्ट बी आहे. ए हा फक्त आपण हीट केला तर रिॲक्शन घडून येत नाही, पण ए हा आपण एक्सपोज केला रेडिएशनला तर इट ॲब्सॉर्ब द photon of radiation and get converted into B. हॅलो, हा हा बोला की. 1-2 मिनिट लेक्चर घेते मी, आहे जरा बरे बरे टीवाय सिलेबस खूप राहिले ना, मग जरा लेक्चर घेते. करू नंतर फोन. तुम्ही बरे आहे का? In practice, we use molar quantities. That is 1 mole of A absorbs 1 mole of photons or 1 Einstein of energy. म्हणजे एका मोलने 1 mole of A absorbs 1 mole of photons or 1 Einstein of energy. आता इथं तुम्हाला मोलिक्युल आणि मोल मधला फरक समजला पाहिजे. काय म्हणते मी, दॅट इज 1 मोल ऑफ ए absorbs 1 mole of photons or 1 Einstein of energy E. The value of E can be calculated by using the expression given below. Energy of single photon, eka photon की energy is given by the equation E is equal to h nu. And energy of 1 mole of photon is 1 mole of substance. म्हणजे किती सबस्टन्स, तर त्याचं जेवढा मोलिक्युलर वेट आहे तेवढा तो सबस्टन्स. 1 मोल आणि मोलिक्युल ए हा मोलिक्युल आहे, ए चा 1 मोल पाहिजे असेल तर काय करावं लागेल ए ला, सांगा मला, पटकन सांगायचं, जास्त वेळ घालवायचा नाही. मोल आणि मोलिक्युल मधला फरक मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेला आहे. 1 मोल ऑफ सबस्टन्स आणि 1 मोलिक्युल ऑफ सबस्टन्स याच्यामध्ये काय फरक आहे. वॉटरचा 1 मोल म्हणजे किती, वॉटरचा 1 मोल म्हणजे किती सांगा बरं. अरे तुम्ही बोलतच नाही काही. 1 मोल ऑफ वॉटर मीन्स हाऊ मेनी वॉटर. किती वॉटर म्हणजे 1 मोल ऑफ वॉटर. 18. हा बरोबर. म्हणजे अजून पण कन्फर्म नाही तुम्ही, बराच वेळा आपलं झालेलं आहे. जे त्या सबस्टन्सचं मोलिक्युलर वेट असतं ते आपण ज्यावेळी ग्रॅम मध्ये घेतो दॅट इज 1 मोल ऑफ सबस्टन्स. म्हणजे वॉटरचं मोलिक्युलर वेट 18 आहे. 18 ग्रॅम वॉटर तुम्ही घेतलं तर तो 1 मोल ऑफ वॉटर झाला. आणि हा एका मोल मध्ये किती मोलिक्युल असतात. 18 ग्रॅम मध्ये किती वॉटरचे मोलिक्युल असतात. काय किती वेळा सांगितलंय. मसिरा बागवान, मसिरा जॉईन आहेस ना. एका मोल मध्ये किती असतात मोलिक्युल. हायड्रोजन नंबर एवढे मोलिक्युल असतात. 6.023 बरोबर आहे ओंकार. 6.023 इंटू 10⁻23 एवढे मोठे नंबर ऑफ मोलिक्युल्स असतात एका मोल मध्ये. मग आता आपल्याला आपण आइन्स्टाईन लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स काय सांगितलंय, तर 1 मोलिक्युल ऍब्सॉर्ब 1 क्वांटम ऑफ एनर्जी, 1 फोटॉन. एक मोलिक्युल एकच फोटॉन ऍब्सॉर्ब करतो. मग 1 मोल किती फोटॉन ऍब्सॉर्ब करेल. 1 मोल म्हणजे किती मोलिक्युल झाले, एन इंटू ए. एन हा हायड्रोजन नंबर, ए हा आपला रिॲक्टिंग मोलिक्युल. त्या मोलिक्युलला एन ने मल्टिप्लाय केलं तुम्हाला 1 मोल मिळेल. मग आइन्स्टाईन म्हणजे काय, फोटॉनची एनर्जी h न्यू आहे. मग एक आइन्स्टाईनची एनर्जी किती येईल,
कशाने मल्टिप्लाय करायला पाहिजे सांगा मला. The energy of 1 mole of photon is equal to NH nu. N ने आपल्याला मल्टिप्लाय करायला पाहिजे. E is equal to NH nu. एका मोलची, ही एका मोलिक्युलची, ही एका मोलची. आणि मग ती एनर्जी कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला इक्वेशन न्यू बरोबर सी अपॉन लॅमडा, हे इक्वेशन आपल्याला माहित आहे. सी इज इक्वल टू न्यू लॅमडा, ते रिअरेंज केलं न्यू साठी तर काय इक्वेशन येईल, एन एच सी डिवायडेड बाय लॅमडा. न्यू ची व्हॅल्यू इथं पुट केलेली आहे, सी डिवायडेड बाय लॅमडा. मग आता ह्या कॉन्स्टंटच्या व्हॅल्यूज तुम्हाला माहित आहेत. यांची व्हॅल्यू ॲव्होगाड्रो नंबरची व्हॅल्यू आहे 6.023 into 10 raised to 23 into 6.624 into 10 raised to minus 34 joule second. हे ॲव्होगाड्रो नंबरची व्हॅल्यू आहे. ही प्लँक्स कॉन्स्टंट ची व्हॅल्यू आहे. आणि वेलोसिटी ऑफ लाईट तुम्हाला माहित आहे मीटर पर सेकंड मध्ये किती असते, 3 into 10 raised to 8 डिवायडेड बाय लॅमडा. हा आपल्याला नॅनोमीटर मध्ये घ्यायचा आहे म्हणून त्याला आपण 10 raised to minus 9 ने मल्टिप्लाय केलं. हा फॅक्टर जर कॅल्क्युलेट केला आपण तर आपल्याला मिळेल 1.1962 into 10 raised to 8 डिवायडेड बाय लॅमडा जूल पर मोल. लॅमडा कशामध्ये घेतलेला आहे, नॅनो मीटर मध्ये घेतलेला आहे. हे सॉल्व्ह केलं, वी गॉट जूल पर मोल. आणि किलो जूल मध्ये काय येईल, त्याला 10 raised to minus 3 ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे इथं 10 raised to 5 येईल. 5 ने हा डेसिमल पॉइंट इकडे घेतला. आपण 10 raised to minus 3 1000 ने भागायचं, म्हणजे 10 raised to minus 3 ने मल्टिप्लाय करायचं. 10 raised to minus 3 आणि 10 raised to plus 8 किती झाले, इथं राहिले 10 raised to 5. 5 म्हणजे हा डेसिमल 5 पॉइंट इकडे जाईल, 5. दॅट इज 1 2 3 4 आणि इथे 0 आपल्याला द्यावा लागेल, म्हणजे 1920 डिवायडेड बाय लॅमडा किलो जूल पर मोल. काय अडचण आहे का कोणाला, आवाज येतो कोणाचा, ऍडमिट व्हायचंय का. अरे लेक्चर संपत आले की रे बाळा. Ma'am, the value of Planck constant is wrong, ma'am. You प्लँक can कॉन्स्टंट, हा प्लँक कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती आहे, 6.626 into 10 raised per 34. But you मायनस 34 निसार. yeah, ma'am. Here you need 6.624, but not 24, 26. हा 2624 फारसा फरक नाही त्याच्यामध्ये डेसिमल मध्ये. 6.264 ठीक आहे. आपण करेक्शन करूया, 24 पण चालू शकते. इंटू 10 raised to minus 34 26 केला तरी फार फरक पडणार नाही इथं. ठीक आहे. किलो जूल पर मोल, that is the energy of 1 mole of photon, that is 1 Einstein. समजलं इथपर्यंत सर्वांना. Yes, ma'am. Okay, then let us consider about the quantum yield or quantum efficiency. Quantum yield or quantum efficiency. क्वांटम यील्ड किंवा क्वांटम इफिशियन्सी म्हणजे काय, तर 2 मिनिट. क्वांटम यील्ड और क्वांटम इफिशियन्सी, 2 मिनिट जरा तुम्ही इथं लक्ष द्या. Quantum yield or quantum efficiency. It has been shown that not always a photochemical reaction obeys the Einstein law. The number of molecules reacted, म्हणजे आता आइन्स्टाईन्स लॉ नुसार प्रत्येक मोलिक्यूल हा एक फोटॉन
ऍब्सॉर्ब करतो. पण असं जर असेल, प्रत्येक मॉलिक्यूल हा एकच फोटॉन ऍब्सॉर्ब करत असेल आणि अंडरगोज द रिॲक्शन असं असेल, तर क्वांटम यील्ड आपल्याला एकच आलं पाहिजे. कारण क्वांटम यील्ड फाय बरोबर काय इक्वेशन आहे, तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स रिॲक्टेड इन ए गिव्हन टाइम डिवायडेड बाय नंबर ऑफ फोटॉन्स ऍब्सॉर्ब इन द सेम टाइम. त्या गिव्हन टाइम मध्ये किती मॉलिक्युल्स रिॲक्ट झाले आणि त्या ह्याने किती फोटॉन्स ऍब्सॉर्ब केले याच्यावरती हे क्वांटम यील्ड डिपेंड आहे. मग आता असं जर असेल तर क्वांटम यील्डची व्हॅल्यू किती आली पाहिजे, किती आली पाहिजे? सांगा मला. एका मॉलिक्युलने एक क्वांटम ऍब्सॉर्ब केला, तर क्वांटम यील्ड किती आलं पाहिजे सांगायचं पटकन. नाही, तुम्हाला सांगतायत एकच मॉलिक्युल रिॲक्ट झाला आणि फोटॉन त्याने एकच ऍब्सॉर्ब केला. 1 डिवायडेड बाय 1 किती येईल? 1 डिवायडेड बाय 1 1च येईल. बरोबर आहे. तर क्वांटम यील्ड हे 1 आलं पाहिजे. पण हे क्वांटम यील्ड 1 येत नाही. काही वेळा क्वांटम यील्ड खूप हाय येतं, दॅट इज 10⁴, 5 एवढं हाय असतं. आणि काही वेळा कमी असतं क्वांटम यील्ड, 1 पेक्षा कमी असतं. तर हे कशामुळे होतं, तर द नंबर ऑफ मॉलिक्युल्स रिॲक्टेड or decomposed is often found to be markedly different from the number of quanta or photons of radiation absorbed in a given time. म्हणजे असं दिसून आलं की किती फोटॉन्स ऍब्सॉर्ब झाल्यानंतर किती मॉलिक्युल्स अंडरगो द रिॲक्शन. काही वेळा एक फोटॉन ऍब्सॉर्ब करून नंबर ऑफ मॉलिक्युल्स अंडरगो द रिॲक्शन, म्हणजे फक्त एक फोटॉन ऍक्टिव्हेशनसाठी पुरेसा आहे. तो एक मॉलिक्युलला ऍक्टिव्हेट करतो, ती प्रायमरी प्रोसेस होती आणि मग इट इज फॉलोड बाय नंबर ऑफ सेकंडरी प्रोसेसेस. आणि एकच फोटॉन ऍब्सॉर्ब करून नंबर ऑफ मॉलिक्युल्स अंडरगो द रिॲक्शन, आणि अशा केसेसमध्ये आपल्याला हाय क्वांटम यील्ड मिळतं. द नंबर ऑफ मॉलिक्युल्स रिॲक्टेड ऑर फॉर्म्ड पर फोटॉन ऑफ लाईट ऍब्सॉर्ब इज टर्म्ड ॲज द क्वांटम यील्ड. म्हणजे प्रत्येक फोटॉन ऍब्सॉर्ब करून किती मॉलिक्युल रिॲक्ट झाले याच्यावरून आपण त्या रिॲक्शनचं क्वांटम यील्ड काढतो. अँड इट इज डिनोटेड बाय फाय. Thus, phi is equal to number of molecules reacted in a given time divided by number of photons absorbed in the same time. त्या दिलेल्या टाइम मध्ये किती मॉलिक्युल्स रिॲक्ट झाले आणि त्या टाइम मध्ये किती फोटॉन्स ऍब्सॉर्ब केले याच्यावरून आपण क्वांटम यील्ड त्या रिॲक्शनचं काढू शकतो. Thus, the phi is equal to मॉलिक्युल्सच्या ऐवजी आपण मोल्स घेतले तर आपल्याला खाली काय घ्यावं लागेल, आइन्स्टाईन्स घ्यावे लागतील, यानी एच न्यू. नंबर ऑफ मोल्स रिॲक्टेड इन ए गिव्हन टाइम डिवायडेड बाय नंबर ऑफ आइन्स्टाईन्स ऍब्सॉर्ब इन द सेम टाइम फॉर ए रिॲक्शन that obeys strictly the Einstein law. One molecule decomposes per photon. The quantum yield phi is equal to 1. म्हणजे स्ट्रिक्टली जर तो आइन्स्टाईन्स लॉ ओबे करत असेल तर क्वांटम यील्ड म्हणजे एका मॉलिक्युलने 1 फोटॉन ऍब्सॉर्ब केला, 1 मोलने 1 आइन्स्टाईन ऍब्सॉर्ब केला, म्हणजे त्याचं क्वांटम यील्ड किती आलं पाहिजे, 1 आलं पाहिजे. When 2 or more molecules are decomposed per photon, phi is greater than 1. म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा अधिक मॉलिक्युल जर त्याने रिॲक्ट झाले एक फोटॉन ऍब्सॉर्ब करून, तर क्वांटम यील्ड काय येईल, जास्त येईल. इथं फायचं जरा नोटेशन हे झालेलं आहे, मी थोडस बदलते. फाय इज ग्रेटर दॅन 1. म्हणजे
2 or more molecules are decomposed per photon. एकच फोटॉन त्याने ऍब्सॉर्ब केला, परंतु 2 किंवा 2 पेक्षा जास्त मॉलिक्यूल अंडरगोज द रिॲक्शन डिकम्पोज झाले तर क्वांटम यील्ड हे 1 पेक्षा जास्त असेल. द रिॲक्शन हॅज ए हाय क्वांटम यील्ड. मग आपण काय म्हणणार तर 1 पेक्षा जास्त आहे म्हणजे हाय क्वांटम यील्ड आहे. द नंबर ऑफ मॉलिक्युल्स डिकम्पोज इज लेस दॅन 1 पर फोटॉन. म्हणजे प्रत्येक फोटॉन ऍब्सॉर्ब केला, परंतु मोलिक्युल्स अंडरगो द रिॲक्शन इज लेस दॅन 1. एकापेक्षा कमी मोलिक्युल्स प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झाले तर अशा वेळेस क्वांटम यील्डची व्हॅल्यू काय असते? कमी असते. दॅट इज द रिॲक्शन हॅज लो क्वांटम यील्ड. समजलं क्वांटम यील्ड म्हणजे काय? काय क्वांटम यील्ड म्हणजे? सुप्रिया कदम, काय डिफिकल्टी आहे का सुप्रिया? कदम सुप्रिया बोला. चॅट बॉक्स मध्ये लिहू शकता तुम्ही. कदम सुप्रिया, हँड रेज केलाय तू. काय डिफिकल्टी आहे का तुला? सुप्रिया कदम. मिस डबल एकदा सांगा ना. हा, परत एकदा सांगा ना फॉर्म्युला. कशाचे? क्वांटम यील्ड साठी वे. द नंबर ऑफ मोलिक्युल्स अंडरगो द रिॲक्शन इन गिव्हन टाइम डिवायडेड बाय नंबर ऑफ फोटॉन ऍब्सॉर्ब्ड इन दॅट टाइम. किंवा मोल्स घेतले आपण तर नंबर ऑफ मोल्स undergoes the reaction in a given time divided by number of Einstein absorbed in that given time. टाइम सेम आहे दोन्हीसाठी. आलं लक्षात? आलं. समजलं सर्वांना क्वांटम यील्ड म्हणजे काय ते? काय डिफिकल्टी आहे का याच्यामध्ये? नाही काय डिफिकल्टी? कोणी काय बोलत नाही म्हणजे डिफिकल्टी नाही. ठीक आहे. मग एक प्रॉब्लेम घ्या, प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करा. आता मी जे आइन्स्टाईन्स लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स घेतलेला आहे त्याच्यावरचा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. करता येईल सॉल्व? अरे तुम्ही काहीच बोलत नाही. कॅल्क्युलेट द एनर्जी इन अर्थ. लिहून घ्यायचा प्रॉब्लेम. वही पेन आहे ना? आहे की नाही वही पेन? कोणीच काय बोलत नाही. प्रॉब्लेम हवा आहे की नको? आवाज येतोय का माझा? येस मॅम. घेताय ना प्रॉब्लेम लिहून? हो मॅम. हो मॅम. कॅल्क्युलेट द एनर्जी इन अर्थ. Calculate the energy in ergs and calories associated with first 1 quantum and second 1 Einstein for the radiation of wavelength lambda is equal to 3600 angstrom unit in bracket h is equal to 6.63 into 10 raised to minus 27 erg second, comma, c is equal to 3 into 10 raised to 10 centimeter per second,
comma 1 angstrom unit is equal to 10 raised to minus 8 centimeter, comma n is equal to 6.023 into 10 raised to 23. Bracket complete. CGS unit. CGS unit. मग आता इथं तुम्हाला काय केलं पाहिजे, याच्या सेकंद मध्ये दिलेला आहे, लाईट पण सेंटीमीटर पर सेकंद मध्ये दिलेला आहे, ॲव्होगाड्रो नंबर तेवढेच असतात आणि लॅम्बडा कशात घ्यायला पाहिजे, सेंटीमीटर मध्ये घ्यायला पाहिजे. म्हणजे अँगस्ट्रॉम युनिटचं सेंटीमीटर मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी काय करावं लागेल, इंटू 10⁻⁻8 करावं लागेल. आणि आलेली व्हॅल्यू ही अर्ग्ज मध्ये येईल एनर्जीची, त्याचं कन्व्हर्जन कॅलरीज मध्ये करायचंय. म्हणजे त्याला कितीने डिव्हाइड करायचं, 4.184 इंटू 10⁻7 ने. करा कॅल्क्युलेट. आता तुम्हाला फॉर्म्युला सांगितलाय याचा, 1 क्वांटमचा E इज इक्वल टू एच न्यू आणि आईन्स्टाईनचा E इज इक्वल टू एन एच न्यू. करायचंय कॅल्क्युलेट सर्वांनी. बघूया. सॉल्व करा पटकन.
बघा झालं सॉल्व करून झालं का? अक्षय कदम करता येईल का सॉल्व? पुढचा पॉइंट घेऊया आपण. हा चालेल. हा इकडे लक्ष द्या. कॉज पीपीटी दिसते ना सर्वांना? पीपीटी दिसते का? येस मॅम. हा आता आपण पाहिले की काही रिएक्शन मध्ये क्वांटम इल्ड हे जास्त असतं, काही रिएक्शन मध्ये कमी असतं. ज्यावेळी रिएक्शन ही स्ट्रिक्टली आइन्स्टाईन्स लॉ ऑफ फोटोकेमिकल इक्विव्हॅलन्स उभे करते त्यावेळी क्वांटम इल्ड हे एक असलं पाहिजे. पण क्वांटम इल्ड काही वेळा एक पेक्षा जास्त असतं, काही वेळा एक पेक्षा कमी असतं. तर असं का होतं? तर एक फोटोन ऍब्सॉर्ब करून नंबर ऑफ मोलिक्युल्स रिएक्शन when number of molecules undergoes the reaction, quantum yield is high, and by absorbing one quantum of radiation when less than one molecule, म्हणजे कमी fraction of molecule undergo the reaction, quantum yield is low. मग cause of high quantum yield, when one photon decomposes or forms more than one molecule, the quantum yield phi is greater than 1 and it is said to be high. मग काय कारण आहेत ही हाय क्वांटम यील्डची? तर रिएक्शन सबसिक्वेंट टू द प्रायमरी रिएक्शन, one photon absorbed in a primary reaction dissociates one molecule of the reactant, but the excited atoms that result may start a subsequent secondary reaction in which a further molecule is decomposed. म्हणजे काय होतं तर एका मोलिक्युलने फोटोन ऍब्सॉर्ब केला आणि त्याचं डिसोसिएशन झालं, ए आणि बी झाले. ही प्रायमरी रिएक्शन आहे. म्हणजे आइन्स्टाईन्स लॉ प्रमाणे त्या एका मोलिक्युलने एक फोटोन ऍब्सॉर्ब केला, त्याचं डिकम्पोजिशन झालं, ए आणि बी तयार झाले. आता हे दोन्ही ऍक्टिव्ह आहेत. हा ऍक्टिव्ह ए दुसऱ्या नॉर्मल मोलिक्युलशी कोलाइड झाला आणि त्याच्यापासून A2 तयार झाला आणि बी तयार झाला. ऑब्विसली वन फोटोन ऑफ रेडिएशन हॅज डिकम्पोज टू मोलिक्युल्स. म्हणजे इथं काय झालं, हा मोलिक्युल डिकम्पोज झाला, यापासून हे दोन ऍक्टिव्ह सेपरेट ऍटम्स तयार झाले, त्याची एनर्जी हाय एनर्जेटिक ऍटम दुसऱ्या नॉर्मल मोलिक्युलला कोलाइड झाला, त्याची एनर्जी याला दिली आणि त्यामुळे दुसऱ्या पण मोलिक्युलचं डिकम्पोजिशन झालं. म्हणजेच इथं एकच फोटोन ऍब्सॉर्ब केला, मात्र दोन मोलिक्युल डिकम्पोज झाले. म्हणजे दोन मोलिक्युल, टू मोलिक्युल्स अंडरगो द रिएक्शन. वन इज द प्रायमरी रिएक्शन अँड वन इज द सेकंडरी रिएक्शन. मग 2 डिवायडेड बाय 1 म्हणजे ह्या रिएक्शन साठी क्वांटम यील्ड किती आलं? 2 आलं. A reaction chain forms many molecules per photon. When there are two or more reactants, a molecule of one of them absorbs a photon and dissociates. Primary reaction. The excited atom that is produced starts a secondary reaction chain. The chain reaction मध्ये काय होतं तर फर्स्ट प्रायमरी रिएक्शन मध्ये तो रिएक्टंटचा मोलिक्युल फोटोन ऍब्सॉर्ब करतो आणि फॉर्म्स द ऍक्टिव्हेटेड मोलिक्युल. डिसोसिएट झाला A2 आणि 2A तयार झाला. हे एक्साइटेड ऍटम्स आहेत, त्याची एनर्जी जास्त आहे. या एक्साइटेड ऍटम मधला हा A B2 ला कोलाइड झाला. B2 हा नॉर्मल मोलिक्युल आहे, त्याच्यापासून AB तयार झाला आणि पुन्हा B हा एक्साइटेड तयार झाला. बी एक्साइटेड, त्याची एनर्जी जास्त आहे, तो नॉर्मल A2 ला पुन्हा कोलाइड झाला आणि त्याच्यापासून ए बी तयार झाला आणि ए हा एक्साइटेड. म्हणजे अशी चेन इथं स्टार्ट झाली. ए एक्साइटेड आहे तो पुन्हा नॉर्मल मोलिक्युलला कोलाइड होईल, त्याच्यापासून डिसोसिएशन होऊन ए बी फॉर्म होईल, कॉम्बिनेशन होऊन ए बी फॉर्म होईल, पुन्हा बी तयार होईल. बी हा एक्साइटेड आहे, तो दुसऱ्या मोलिक्युलला कोलाइड होईल. असे नंबर ऑफ molecules undergoes the reaction by absorbing only one quantum of the radiation. एकच फोटोन ऍब्सॉर्ब करून नंबर ऑफ रिएक्शन टेक्स प्लेस, नंबर ऑफ मोलिक्युल्स अंडरगो द रिएक्शन. म्हणजे इट इज नॉट वर्दी दॅट ए कंझ्युम्ड इन सेकंड इज रिजनरेटेड इन थर्ड. दिस रिएक्शन चेन कंटिन्यूज टू फॉर्म टू मोलिक्युल्स each time. Thus, the number of AB molecules formed in the overall reaction per photon is very large, or that the quantum yield is extremely high. म्हणजे इथं बरेच मोलिक्युल चेन रिपीटेड सेकंड अँड थर्ड स्टेप्स आर रिपीटेड अगेन अँड अगेन अँड चेन रिएक्शन स्टार्ट.
चेन स्टॉप होईपर्यंत इथे नंबर ऑफ मॉलिक्युल्स अंडरगो द रिएक्शन आणि मग एकच फोटॉन ऍब्सॉर्ब करून नंबर ऑफ मॉलिक्युल्स अंडरगो रिएक्शन देअरफॉर क्वांटम यील्ड इज हाय. समजलं हे? आता इथं आपला वेळ झालेला आहे. याच्यामध्ये काही डिफिकल्टी नाही ना? रिझन फॉर हाय क्वांटम यील्ड दुसरं लेक्चर आहे मला बी डिव्हिजनचं. ठीक आहे का कुणाला डिफिकल्टी काय? अरे तुम्ही बोलत नाही. हाय क्वांटम यील्ड समजलं का आहे ते? आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे नंतरच्या लेक्चरला मी बघणार आहे.
हॅलो राहुल आहे? हॅलो हॅलो राहुल आहे?